Yeah. अंजलि भाई कुस्ती ची मैदान मारली ना बाई समी बाक्षी समी आले अंजलि भाई ये बघा हे ते आपल्या गावात स्पर्धा झाल्या होत्या तेव्हा बक्षीस मिळालं छान कसं वाटलं आमचं घर सुपर खूप छान घरही आणि घरातली माणसंही मला अशी जुन्या पद्धतीची घरं खूप आवडतात खरं सांगू राणाजी मला या घरात राहायला खूप आवडत परत यायला अंजलि भाई चला हो आना ग ताटं वाढली जेवायला बसून घे अंजली तिकडं नाही तिकडं आहे तुझी जागा य सूरज छू कर मेरे मन को या तूने क्या इशारा बदला ये मौसम लगे प्यारा जग सारा छू कर कर इतना खोया खोया क्यों तू पाठक बाईंचा कंटाळा आला काय तुला नाही रे यांच्याबद्दल बोलायचं होतं अरे मग बोल की ये घोटाळा झालाय काय झालं परत भांडणं बिंड झालीत काय कल्पेच्या तर त्याच्या डोसक्यात धोंडच घालतो बघ काय केलं सांग काय झालं गप की जरा सांगतो समज सांग मग ते आज अंजलीबाईंना आणि कल्पेशला घरी जेवायला बोलवलं होतं तुला स्वतःच्या पायावर धोंडा मारून घ्यायची सवयच लागल्या बघ अरे ऐकून तर घे आधीच किरकिर चालू होते तुझी बोल मी नाही वहिनींनी बोलवलं होत ते बाउंसर करायचं होतं त्यांना बरकत अंजली बाई घरला आल्या माझ्या मनाला लई बरं वाटलं बघ
त्यांना घर दाखवताना मला वेगळं वेगळं काहीतरी वाटत होत. आणि भारी म्हणजे काय माहितीये का, अंजलीबाई आपल्या घरातल्या सारखं वाटल्या. गोदक्का सारखं जात दळलं, वव्या म्हणल्या. आणि सगळ्यात भारी म्हणजे काय माहिती, अरे जेवताना माझी बाजू घेऊन बोलल्या. त्यांनी लई सांभाळून घेतलं मला बघ. फिर आगे क्या? आगे क्या? अरे झालं की. अरे मग तू पागल आहे का? अरे ह्याला कसला घोटाळा म्हणायचा? चांगलंच आहे की समज. तस नाही, आबांनी काय सांगितलं तर माहिती ना की माझी बायको काय काय करेल. त्यातलं निम्म तर अंजलीबाईने केलं. आगे बोल, ह्यो घोटाळा काय एवढा नाही तर. हे बरकत तुला माहितीये ना अंजलीबाई काय बोलल्या होत्या, डोळ बंद केल्यावर माझी बायको दिसेल म्हणून. डोळ बंद केल्यावर तर त्या दिसतात. ह्यो घोटाळा कसा मिटवायचा? मला मालूम आहे बघ, ह्यो घोटाळा मिटवायचा असेल तर एकच इलाज आहे बघ. कसला? जाऊ दे, आता मला मूड नाही सांगायला. असं काय करतोस? दोस्तच ना माझा. सांग की. आता तुला सांगून पटणारच नाही, तर मी कशाला सांगू? अरे मी पटून घेतो की. सांग. ए राणा, तू पाठक बाईना कायमचं घर लान. त्या बी असत म्हणल्या काय की घरला परत परत यायला आवडेल म्हणून. ए पण त्यासने कायमचं घरी कसं आणायचं? अरे कस म्हणजे, शादी कर आणि घेऊन ये घरला. खुळायस काय? अरे अंजलीबाई दोस्त आहेत माझ्या, कुणा संग लगीन करायचं हे कुठं कळलं अजून? राणा मुझे लगता तुला नाही, पण बाईना समज समजलं. बाई घरला यायला तयार आहेत ना? उग मनाला येईल ते बोलू नकास. आणि असं काय असत तर त्या बोलल्या असत मला. आता त्या काय पाठी धरून उभं राहणार का? आणि धरलं तर तुला काय वाचता येणार आहे काय? तुला साध्या त्या डायरीतलं काय कळे ना, आणि पाठीवरच काय वाचणार तू? काय गणित कळ नाही गड्या, कसत मन लागेना झाले. बरकत आज मी इकडे झोपू काय? अजिबात नाही, तुम्हाला मी झोपू देणार नाही आणि तू भी झोपणार नाही. तुझ्या घरला उद्या बघू आपण. मला असं वेगळं वेगळं का वाटतंय, जे थोडं जवळ सुटत नाही तवर मी नाही जाणार इकडनं. बर तू एक काम कर, मी झोपतो, तू डोळा बंद कर आणि विचार करत बस. आणि कोण सुटलं की डायरेक्ट घरला जा, मला उठवू नकस. उद्या आले की बोलू आपण. हा पण डोळं बंद केल्यावर कोड कसं सुटेल? अरे डोळं बंद तरी कर, कर सुटेल कोड. हा चालते. हे स्पेशल खत आहे. हे खत आहे? अरे इम्पोर्टेड फ्रॉम चायना. आमच्या गावातल्यांनी रासायनिक खत वापरायचं बंद केले. कोण घेणार नाही हो? अरे पण ते तुमच्या राणाने सांगितलं तर घेईल की नाही? हे बघ, हे ना स्पेशल खत आहे, स्पेशल इम्पोर्टेड फ्रॉम चायना. हे तू तुझ्या शेतमध्ये वापरेल ना तर चार गुणा पीक येईल. मी आपलं इथं सेंद्रिय खत तयार करतो. अरे सेंद्रिय खतच आहे, तू फक्त गाववाल्यांना घ्यायला सांग ने. आणि या बिझनेस मध्ये तुझा सूरजराव पण पार्टनर आहे.